गोवन वार्ता लाईव्हच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा. राज्यातील वाढता कोरोना रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार आता सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. ऑक्सिजनच्या निर्यातीवर बंदी घालण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलाय. वाढत्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर ऑक्सिजनचा तुटवडा भासू नये यासाठी हा निर्णय घेतला आहे. राज्यातील कोरोना रुग्णसंख्या रोज नवे उच्चांक गाठते आहे. त्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं आरोग्यमंत्री विश्वजीत राणे यांनी स्पष्ट केलंय. राज्यात ऑक्सिजनचा तुटवडा भासू नये यासाठी निर्यातीवर बंदी लागू करण्यात आली आहे. तसे आदेशही तात्काळ जारी करण्यात आले आहेत. तर दुसरीकडे औद्योगिक ऑक्सिजन आरोग्य सेवेसाठी वळवण्यात येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. आपत्कालीन व्यवस्थापना अंतर्गत आदेश जारी करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिल्याचं आरोग्यमंत्री विश्वजीत राणे यांनी स्पष्ट केलंय. कोरोना रुग्णाला ऑक्सिजनची गरज का लागेल? कोरोना विषाणू घशावाटे थेट रुग्णाच्या फुसफुसावर हल्ला करतो, त्यामुळे अनेक रुग्णांना श्वसनाच्या विकारांना सामोरे जावे लागते. फुसफुसाच्या शेवटच्या भागाला अल्वेओलाय असे म्हटले जाते. या भागाद्वारे रुग्ण नैसर्गिकदृष्ट्या बाहेरच्या वातावरणातील ऑक्सिजन घेतो आणि तो शरीरातील रक्ताला पुरवठा करतो. जर याच भागाला इजा झाली तर रुग्णाला श्वास घ्यायला त्रास होतो, त्यामुळे रुग्णाला कृत्रिम ऑक्सिजनची गरज भासते. कोरोना विषाणूही रुग्णाच्या अल्वेओलाय या भागावर परिणाम करतो. अल्वेओलायला इजा झाली तर रुग्णाच्या शरीराला ऑक्सिजनची कमतरता भासते आणि मग रुग्णाला धाप लागते. जीव घाबराघुबरा होतो, श्वास घेण्यास अनेक अडचणी येतात. अशा वेळीच कृत्रिम ऑक्सिजन न मिळाल्यास रुग्ण दगावण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे जोवर रुग्णाला नैसर्गिकदृष्ट्या ऑक्सिजन घेता येत नाही तोपर्यंत त्याला कृत्रिम ऑक्सिजन दिले जाते. कोरोना काळात अनेकदा रुग्णांना श्वास घेण्यास त्रास होतो, त्यामुळे त्यांच्यासाठी ऑक्सिजन बेडची सोय असणं हे फार गरजेचं असतं. अशावेळी शेजारील महाराष्ट्रात ऑक्सिजनच्या पुरवठ्यावरून आरोग्य यंत्रणेची जी धडपड सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर गोवा सरकारनं खबरदारीची पावलं उचलायला आधीच सुरुवात केली आहे. शुक्रवारी विक्रमी रुग्णवाढ नोंदवण्यात आल्यानंतर राज्याची संपूर्ण आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. त्यामुळे आता रुग्णांना दर्जेदार सेवा देण्यासोबतच रुग्णाचा जीव वाचवण्याला प्रथम प्राधान्य देण्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय प्रशासकीय आणि सरकारी पातळीवर घेतले जात आहेत. दरम्यान शुक्रवारी रात्री उशिरा मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व गोमंतकीयांना काळजी घेण्याचं आवाहन केलं होतं. सिद्धेश सावंत, ब्युरो रिपोर्ट, गोवन वार्ता लाईव्ह.